morning, good afternoon, or very good evening to all the students and teachers watching this video. Welcome in the Spoken English series by my online English class. And in today's video, we are going to learn how to express happiness or sadness. ज्यावेळेस आपण आनंदी असतो किंवा नाराज असतो, एखाद्या गोष्टीचं दुःख आपल्याला झालेलं असतं, त्यावेळेला ते जे काही एक्सप्रेशन्स आहेत ते कशा प्रकारे आपण कोणते शब्द वापरू शकतो किंवा कोणते इडियम्स वापरू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपल्याला अनेक वेळेला तुमचा आपला आनंद किंवा दुःख इतरांबरोबर शेअर करावंसं वाटतं. सो लेट अस सी हाऊ कॅन वी एक्सप्रेस अवर हॅपीनेस ऑर सॅडनेस. Before moving forward, I would like to request all of you to subscribe the channel if you have not done it yet. The very first expression or idiom that we are going to learn is on cloud 9. On cloud 9 हे आपण केव्हा वापरायचं आहे? When you are extremely happy or excited. ज्यावेळेला आपण खूप आनंदी असतो, एक्साइटेड असतो, त्यावेळेला आपण हे शब्द वापरू शकतो, हे एक्सप्रेशन वापरू शकतो. आता आनंदीला आपण आय एम व्हेरी हॅपी असं सुद्धा म्हणू शकतो, आय एम व्हेरी व्हेरी हॅपी असं सुद्धा म्हणू शकतो. बट टू मेक अवर कम्युनिकेशन मोर इफेक्टिव्ह, आपले जे काही इंग्रजी बोलणं आहे ते जास्त इम्प्रेसिव्ह करण्यासाठी आपण या वेगवेगळ्या फ्रेजेस वापरू शकतो. तर पहिली फ्रेज आहे ऑन क्लाउड 9. नाउ लेट अस सी हाऊ वी कॅन यूज इट इन द सेंटेन्स. सीमा वॉज ऑन क्लाउड 9 when she was declared the student of the year. म्हणजे ज्या वेळेला सीमाला स्टुडंट ऑफ द इयर हे अवॉर्ड मिळालं त्यावेळेला ती खूप खुश झाली. आता आपण असंही म्हणू शकतो सीमा वॉज व्हेरी व्हेरी हॅपी when she was declared the student of the year. पण आपली वेगळी छाप पाडण्यासाठी, आपलं वेगळं इम्प्रेशन तयार करण्यासाठी आपण नवीन नवीन इडियम्स, नवीन नवीन फ्रेजेस वापरायचे आहेत. सो दिस इज वन ऑफ द फ्रेज. सीमा वॉज ऑन क्लाउड 9 when she was declared the student of the year. It means that she was very happy. One more sentence. I'm on cloud 9 as I got promoted to the higher post. एखादा व्यक्ती काम करतोय, नोकरी करतोय, त्याला प्रमोशन मिळाले, त्याचा आनंद आहे तो या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. I'm on cloud 9 as I got promoted to the higher post. तुम्ही सुद्धा ज्यावेळेला तुम्हाला खूप आनंद होईल त्यावेळेला तुम्ही हे एक्सप्रेशन वापरू शकता. Then the next expression is make one's day. हे सुद्धा एक्सप्रेशन तुम्ही ज्यावेळेला खूप आनंदी असता, ज्यावेळेला तुम्हाला कोणीतरी खूप आनंद देतं, when someone makes you feel very happy, that time you can use this expression. For example, my family's birthday surprise really made my day. तुम्हाला तुमच्या बर्थडेला तुमच्या फॅमिलीने एक खूप छान सरप्राईज दिलंय आणि त्यामुळे काय झालं, तुम्ही खूप आनंदी झालेला आहात. त्यावेळेला तुम्ही हे वापरायचंय, मेड माय फॅमिलीज बर्थडे सरप्राईज रिअली मेड माय डे. ज्या वेळेला दुसरं कोणीतरी तुम्हाला आनंदी व्हायला मदत करतं त्यावेळेला तुम्ही एक फ्रेज वापरू शकता. अजून एक एक्झाम्पल बघूया. गोइंग टू माय फेवरेट रेस्टॉरंट मेड माय डे टुडे. आम्ही आज माझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि त्यामुळे मला फार आनंद झालेला आहे. इट मेड माय डे. माझा सगळा दिवस काय झाला, चांगला झाला. आपण म्हणतो ना दिवस कारणी लागला, तसं आपण या एक्सप्रेशनचा अर्थ या ठिकाणी लावू शकतो. देन द नेक्स्ट एक्सप्रेशन, इन सेव्हन्थ हेवन. हे सुद्धा आपण ज्या वेळेला खूप आनंदी असतो त्यावेळेला एक्सप्रेशन वापरू शकतो. इन सेव्हन्थ हेवन. शी वॉज इन सेव्हन्थ हेवन when she found her lost gold earrings. यावेळेला तिला तिच्या सोन्याच्या रिंगा किंवा तिच्या सोन्याचे कानातले पुन्हा मिळाले, त्यावेळेला सापडले, त्यावेळेला तिला खूप आनंद झाला. Jasmine was in seventh heaven when she was selected for the manager's post. जॅस्मिनला जेव्हा मॅनेजरच्या पोस्टचा कॉल आला किंवा तिचं सिलेक्शन झालं, शी वॉज इन सेव्हन्थ हेवन. पहा, आपण व्हेरी हॅपी सुद्धा म्हणू शकतो. मात्र आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे इट इज द वे डिफरंट सेंटेन्सेस, आपल्याला वेगवेगळे एक्सप्रेशन्स, वर्ड्स, हे इडियम्स या माहिती पाहिजेत, ज्याच्यामुळे आपलं स्पीच काय होतं, खूप चांगलं होतं, इम्प्रेसिव्ह होतं. त्यानंतर नेक्स्ट, गेट अ किक आउट ऑफ समथिंग. टू एन्जॉय समथिंग व्हेरी मच. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला खूप आनंद मिळतोय तर त्यावेळेला आपण गेट अ किक आउट ऑफ समथिंग हे एक्सप्रेशन वापरू शकतो. फॉर एक्झाम्पल पहा, शी गेट्स अ किक आउट ऑफ डान्सिंग. म्हणजे तिला डान्सिंग, नृत्य करायला खूप आवडतं. आपण म्हणतो ना आपला जीव की प्राण असतो एखादी गोष्ट, तसं त्यावेळेला आपण
गेट अ किक आउट ऑफ समथिंग हे एक्सप्रेशन वापरू शकतो. समथिंगच्या जागेवर तुम्हाला डान्सिंग असेल, सिंगिंग असेल, ड्रॉइंग असेल, व्हॉट एव्हर इज युअर हॉबी, यू कॅन राईट इट हिअर. प्लेइंग फुटबॉल किंवा सायकलिंग, कुकिंग एक्सेट्रा. एक्झाम्पल बघूया अजून आपलं दुसरं. दे गेट अ किक आउट ऑफ ट्रॅव्हलिंग. त्यांना ट्रॅव्हलिंग करायला खूप आवडतं. उटी इज देअर फेवरेट प्लेस. तर हे सुद्धा खूप चांगलं एक्सप्रेशन आहे. ज्या वेळेला तुम्हाला काय आवडतं, व्हॉट इज युअर फेवरेट, हे तुम्हाला सांगायचंय. मग फक्त प्रत्येक वेळेला आपण फेवरेट फेवरेट वापरतो. मग फेवरेटच्या ऐवजी काय वापरू शकता तुम्ही? गेट अ किक आउट ऑफ समथिंग. आय गेट अ किक आउट ऑफ dancing, I get a kick out of singing, I get a kick out of painting, etc. म्हणजे माय फेवरेट याच्या ऐवजी तुम्ही हे एक्सप्रेशन वापरू शकता आणि हे खूप वेगळे एक्सप्रेशन आहे. त्यानंतर ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड हे सुद्धा एक्सप्रेशन असं आहे, खूप आनंदी आहात तुम्ही, सगळ्यात जास्त आपण म्हणतो ना आयुष्यातला सर्वोच्च क्षण, त्यावेळेला तुम्ही ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड वापरू शकता. मनीषा वॉज ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड वेन शी गॉट द स्कॉलरशिप टू स्टडी अब्रॉड. ज्या वेळेला मनीषाला परदेशात शिकण्याची संधी मिळाली, दॅट टाइम शी वॉज ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड. आपण म्हणतो हवेत जाणे, म्हणजे चांगल्या अर्थाने, वाईट अर्थाने नाही, म्हणजे गर्विष्ठ होणे नाही, खूप आनंदी होणे असा त्याचा अर्थ आहे. देन ऑल इंडियन्स वर ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड वेन नीरज चोप्रा वन द गोल्ड मेडल. हे खरं आपण हे एक्सप्रेशन या ठिकाणी खूप चपखल बसलेलं आहे, खूप योग्य सुटेबल आहे. कारण ज्यावेळेला नीरज चोप्राला गोल्ड मेडल मिळालं, त्यावेळेला आपण सगळे जणांना खूप आनंद झाला. आपण जगामध्ये सगळ्यात भारी आहोत हे आपल्याला त्याच्यामध्ये त्यावेळेला वाटत होतं. देन नेक्स्ट एक्सप्रेशन इज ओव्हर द मून. टू फील एक्स्ट्रीमली हॅपी. तसंच आहे ऑन टॉप ऑफ द वर्ल्ड सारखंच ओव्हर द मून. आता हे एक्सप्रेशन जरी वेगवेगळे असले, त्याचे अर्थ सारखेच आहेत, मात्र तुम्ही वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे एक्सप्रेशन्स वापरून तुमचं संभाषण सुधारू शकता. माय यंगर सिस्टर इज ओव्हर द मून अबाउट हर न्यू लॅपटॉप. माझ्या बहिणीला नवीन लॅपटॉप मिळालाय आणि त्यामुळे ती खूप आनंदी आहे. त्यासाठी आपण वापरले ओव्हर द मून. त्यानंतर आय एम ओव्हर द मून अबाउट माय फर्स्ट ट्रिप टू न्यू दिल्ली. आता मी पहिल्यांदाच न्यू दिल्ली चाललेलो आहे आणि त्या गोष्टीसाठी मी खूप आनंदी आहे. आय एम ओव्हर द मून. त्यानंतर नेक्स्ट एक्सप्रेशन आहे फेस लाईक अ वेट वीकेंड. आता आनंद हॅपीनेस एक्सप्रेस करण्याचे एक्सप्रेशन झालेले आहेत. आता आपण थोडंसं नाराज असताना किंवा कोणी दुसरं नाराज आहे किंवा तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला सांगायचंय की किंवा दुसऱ्याला सांगायचंय तू का दुःखी आहे हे विचारायचंय, त्यावेळेला तुम्ही एक्सप्रेशन्स वापरू शकता. पहिलं एक्सप्रेशन बघूया आपण त्यातलं. फेस लाईक अ वेट वीकेंड. टू लुक मिझरेबल ऑर व्हेरी सॅड. एखादा खूप दुःखी दिसतोय आणि खूप नाराज दिसतोय, त्यावेळेला तुम्ही हे एक्सप्रेशन वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, व्हॉट हॅपन्ड, यू हॅव अ फेस लाईक अ वेट वीकेंड. काय झालं? यू हॅव अ फेस लाईक अ वेट वीकेंड. आपण म्हणतो ना, काय झालं, चेहरा एवढा का पाडलायस, त्या अर्थाने हे एक्सप्रेशन आपण वापरू शकतो. फेस लाईक अ वेट वीकेंड. आपण हे पण म्हणू शकतो, व्हॉट हॅपन्ड, वाय आर यू सो सॅड. मात्र आपली भाषा समृद्ध, इंग्रजी भाषा समृद्ध करण्यासाठी आपण हे वेगवेगळे एक्सप्रेशन्स वापरायचे आहेत. त्यानंतर अशोक had a face like a wet weekend as he lost his favorite puppy. अशोकचं फेवरेट पपी किंवा त्याचं आवडतं कुत्र्याचं पिल्लू हरवल्यामुळं अशोक खूप नाराज झाला. हेच आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशोक हॅड अ फेस लाईक अ वेट वीकेंड. देन नेक्स्ट एक्सप्रेशन आहे नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड. आपण कधी कधी म्हणतो की आता झालं, संपलं, आता या जगात मला जगण्यासारखं काही राहिलेलं नाही, जगाचा शेवट झालेला, माझ्यासाठी हे सगळं संपलं, असं आपण कधीतरी म्हणतो किंवा ऐकतो. त्यावेळेला आपण हे सांगू शकतो, दिस इज नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड. म्हणजे याच्यापेक्षाही चांगलं काहीतरी आयुष्यामध्ये घडू शकतं. नेगेटिव्ह थॉट्स जे आहेत ते काढून टाकण्यासाठी आपण हे एक्सप्रेशन वापरू शकतो. वेन समवन used when you try to stop someone from having negative thoughts by saying that it's not the worst thing that could happen. म्हणजे जे काही झालंय हे काय म्हणजे संपलं सगळं असं असं त्याचा अर्थ किंवा असं समजायचं नाहीये. पॉझिटिव्ह विचार करायचा, नेगेटिव्ह विचार करायचा नाही, असं आपल्याला ज्या वेळेला दुसऱ्याला समजावून सांगायचं असतं, त्यावेळेला तुम्ही हे एक्सप्रेशन वापरू शकता किंवा तुमच्या स्वतःला सुद्धा तुम्ही समजावून सांगू शकता. हे दिस इज नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड. हे झालंय, याच्यापेक्षा अजून काही वाईट होऊ शकत नाही, जे होणार आहे ते
चांगलंच होणार आहे असं आपण स्वतःला सुद्धा समजावून सांगावं लागतं बऱ्याच वेळेला. डोंट वरी अबाउट द लॉकडाऊन, इट्स नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड. अनेकांची लॉकडाऊनमध्ये काय झालेले आहे, संसार उद्ध्वस्त झालेत, बिझनेस व्यवसाय देशोधडीला लागलेत. मात्र दिस इज नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड, म्हणजे संपले सगळं असं नाही. निगेटिव्ह विचार न करता आपण पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. पुढे सुद्धा चांगल्या गोष्टी घडणार आहेत. फेलिंग अन एक्झामिनेशन इज नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड. कधी कधी विद्यार्थ्यांनी एखाद्या परीक्षेमध्ये नापास होतात आणि त्यांना असं वाटतं की आता संपलं सगळं, आणि मग कोणी कोणी काय काय कधी कधी कोणी स्वतःचा जीव सुद्धा काय करतात, घालवतात, म्हणजे आत्महत्या वगैरे करतात. दॅट इज नॉट ॲट ऑल गुड थिंग. पॉझिटिव्ह विचार आपण करत राहिलं पाहिजे. आणि एखाद्या परीक्षेत नापास होणं म्हणजे काय जगाचा शेवट झाला झाला असं नाहीये. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक संधी मिळू शकतात. सो वी शुड बी पॉझिटिव्ह. देन नेक्स्ट एक्सप्रेशन इज फील ब्ल्यू ऑर हॅव द ब्ल्यूज. हे सुद्धा ज्या वेळेला एखाद्याला खूप दुःख होतं किंवा नैराश्य येतं, त्यावेळेला हे एक्सप्रेशन आपण वापरू शकतो. फील ब्ल्यू ऑर हॅव द ब्ल्यूज. एक्सप्रेशन कसं वापरू शकतो, एक्झाम्पल बघूया आपण. शी इज बेन फीलिंग ब्ल्यू सिन्स द डे हर मदर लिव्ड दिस वर्ल्ड. जेव्हापासनं तिची आई हे जग सोडून गेली तेव्हापासून ती खूप दुःखी आहे. तेच आपण ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. शी इज बेन फीलिंग ब्ल्यू since the day her mother left this world. Then, my sister is such a sensitive person. She feels blue on seeing child beggars. त्या ठिकाणी ई पाहिजे, या ठिकाणी ए झालाय. तर माझ्या बहिणीला माझ्या बहिणीने जर कोणा एखाद्या मुलाला भीक मागताना बघितलं तर तिला खूप वाईट वाटतं. सो शी फील्स ब्ल्यू ऑन सीइंग चाइल्ड बेगर्स. ओके, अशा प्रकारे आपण वेगवेगळे एक्सप्रेशन्स वापरून आपण आपला आनंद, दुःख किंवा दुसऱ्यांचा आनंद, दुःख तुम्ही शब्दामध्ये व्यक्त करू शकता. सो स्टुडंट्स, इफ यू like the content, then please like the video, do comment, do share with your friends or relatives, and don't forget to subscribe the channel. Thanks for watching.